सोलापूरमध्ये विमान सेवा सुरू करण्यासंदर्भातील आंदोलन हे चिघळलेलं आहे. या आंदोलनात बासाबाची झाल्याचं समोर आलं आणि धक्कादायक बाब म्हणजे आंदोलनामध्ये सहभागी असलेल्या केतन शहा यांना चक्क बंदूक दाखवण्यात आली आहे. नेमकं काय प्रकरण आहे पाहूयात. मी एवढंच सांगतो भर रस्त्यात उभे राहून गोळ्या घालण्याची भाषा करणारे हे आहेत सोलापुरातील सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन धर्मराज काडादी. आणि काडादींनी ज्यांना गोळी घालण्याची भाषा केली ते आहेत सोलापूर विकास मंचचे सदस्य केतन शहा. सोलापूर विमान सेवा सुरू करा या मागणीसाठी जिथे उपोषण सुरू आहे त्याच ठिकाणी काडादी आणि शहा यांच्यात बाचाबाची झाली. मी एवढंच सांगतो तुला. मी फोनवर संभाषण करत असताना नमस्कार मालक म्हटलं त्यांना पुढे आले त्या आल्यानंतर ते रागाच्या भरात होते असं मला एकंदरीत दिसलं. मी फोन बंद केला आणि विचारलं त्यांना बोला मालक काय म्हणू तर ते म्हणले काय लय मस्ती आले का तुला. मी म्हटलं का व मालक काय झालं तू मला गुन्हेगार म्हणतो का. म्हटलं तुम्हाला नाव घेऊन म्हणलेलं नाही मी गुन्हेगार तुला हे मस्ती करू नको मी तो गोळ्या घालून तुला ठार मारेल म्हटले. मी म्हटलं साहेब मला माहिती आहे तुमच्याकडं रिव्हॉल्वरचा लायसन्स आहे. लायसन्स काय मी खिशात रिव्हॉल्वरसुद्धा घेऊन आलेलो आहे म्हणून त्यांनी रिव्हॉल्वर खिशातनं काढली व माझ्याकडे धरली हे बघ हे रिव्हॉल्वर आहे तुला ठार मारू शकतो. मी म्हटलं साहेब मारू शकता तुम्ही मीडियाला घाबरत नाही असं म्हणणाऱ्या काडादींनी मात्र कॅमेऱ्याकडे पाठ फिरवत घडलेल्या प्रकाराबाबत प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. कालच्या या वादाला एक बिहाइंड स्टोरी आहे. खरं तर काही दिवसांपूर्वी केतन शाह यांनी आपल्या सहकाऱ्यांसह मनपा आयुक्त शीतल तेली उगले यांची भेट घेतली होती. या भेटीमध्ये त्यांनी त्यांना सिद्धेश्वर मंदिर दर्शनाची आठवण करून दिली. सिद्धेश्वराच्या दर्शनाच्या वेळेस आपल्या सोबत गुन्हेगार होते असं केतन शाह आयुक्तांना म्हणाले. केतन शाहांनी आपल्यालाच गुन्हेगार म्हटलं असा आरोप करत धर्मराज काडादी यांनी काल केतन शाह यांच्याशी वाद घातला. कोण आहेत धर्मराज काडादी? तर धर्मराज काडादी सोलापुरातील प्रतिष्ठित व्यक्ती आहेत. लिंगायत समाजामध्ये त्यांचा चांगलाच दबदबा आहे. सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज मंदिर समितीचे ते अध्यक्ष आहेत. सिद्धेश्वर प्रशाला संगमेश्वर महाविद्यालय या शिक्षण संस्थांचे ते संचालक आहेत. सोलापुरातील सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन आणि विद्यमान मार्गदर्शक संचालक आहेत. सोलापुरात विमान सेवेचा प्रश्न पेटलाय. गेल्या 22 दिवसांपासून विकास मंचचं आंदोलन सुद्धा सुरू आहे. तर महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सनं देखील याला पाठिंबा दिलाय. एका तांत्रिक अडचणीमुळे अनेक वर्षे विमान सेवा सुरू होत नाही ही आमच्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे धोरण स्वीकारलेलं आहे की पायाभूत सुविधांचा विकास झाला पाहिजे सामान्य माणसाला विमान सेवेच्या सुविधा वापरता आल्या पाहिजेत आणि त्याचे विपरीत काम या ठिकाणी घडत आहे आणि ही विमान सेवा ताबडतोब सुरू राहिली पाहिजे यासाठी महाराष्ट्र चेंबर पूर्ण ताकदीनिशी या आंदोलनाला तर पाठिंबा देतेच पण आंदोलन एक त्यातला भाग आहे. ही विमान सेवा सुरू होण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते सर्व करण्यासाठी महाराष्ट्र चेंबर कटिबद्ध आहे. विमान सेवा सुरू करण्यासाठीचं आंदोलन हे सिद्धेश्वर साखर कारखान्याभोवती फिरणार आहे. कारण या साखर कारखान्याची चिमणी विमान सेवेसाठी अडथळा ठरतीये आणि म्हणूनच विकास मंचनं आंदोलनाची हाक दिलीये. त्यामुळे कालच्या वादाची ही दुसरी बाजू असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आफताब शेख, एबीपी माझा, सोलापूर. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.